फिरण्याचा हा पहिला स्पॉट आहे। मागे हा मुख्य प्रवेशद्वार आहे, तोच आहे किल्ला सध्या उरलेल्या अवस्थेत। किल्ल्याचा आकार चांदणी सारखा आहे आणि वरून समोरचा दिसणारा हा किल्ला। आपण शिरगावच्या किल्ल्यावरती आता पोहोचलोय। मित्रांनो, पाऊलवाटाच्या या नवीन भागामध्ये मी मंदार तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा त्या जोशामध्ये स्वागत करतो। खरं तर आज आपला सुट्टीचा दिवस, म्हणजे कुठेतरी राईडला निघायचं म्हणजे निघायचंच। तर आज पुन्हा एकदा सोलो रायडिंग करतोय। तुम्हाला समजेलच टायटलवरनं, मी आज केळवे जो पालघरमधलं छान असं ठिकाण आहे, ज्या ठिकाणाला ऐतिहासिक आणि आता पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वाचं स्थान मिळालं आहे, अशा आज केळवे पालघरची सफर आपण करतो आहे। तर आता वाजता आहेत 7। खरं तर आजची राईड पुन्हा एकदा सेम मस्त थंड हवेशीर आहे। सो मी आत्ताच राईड सुरू केली आहे, पण या राईडची मजा मी घेतो आहे। तर अशीच मजा व्हिडिओच्या शेवटपर्यंत मी घेईन आणि तुम्हालासुद्धा देईन, यात तीळ मात्र शंका नाही। तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, आपला हा व्हिडिओ बघत असाल, तर व्हिडिओला आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। बाकीचे सबस्क्रायबर तर हा व्हिडिओ पूर्ण बघतीलच, यात काही शंकाच नाही। चला तर मग प्रवास सुरू करूया। खरं तर आज आपण 5 ते 6 किल्ले एक्सप्लोअर करणार आहे। किल्ले जरी छोटे असले आणि भग्नावस्थेत असले तरी ते शेवटचा घटका मोजतात असं बोलायला हरकत नाही। तर आज आपल्याला साधारण एक 70 ते 80 ते 90 किलोमीटरची आपली ही सिंगल वे राईड आहे। तर टोटल अराऊंड 200 सव्वा 200पर्यंत ही राईड जाईल। सो वातावरण पण मस्त आहे आणि आजूबाजूचं तुम्ही बघताय थोडीशी धुकं पसरली आहेत। तर आपण जर्नी एन्जॉय करूया आणि आपल्या डेस्टिनेशनपर्यंत पोचूया। आणि तसं समोर प्रसन्न करणारं वातावरण आहे आणि दोन्ही बाजूला, ह्या बाजूला झाडं, त्या बाजूला झाडं आणि समोर असं हे डोंगर आणि त्यामध्ये असणारी ही गडद अशी धुकं। नमस्कार मित्रांनो, तर आता आपण पोचलोय मुंबई अहमदाबाद रोडवरती। सफाळीचा जो फाटा आहे त्या फाट्याच्या जवळच मी थांबलोय, कारण इथे जे वातावरण आहे किंवा धुकं पसरले आहेत त्यामध्ये, इथे जी धुकं पसरले आहेत त्यामध्ये रायडिंग करणं म्हणजे खूप मोठी आणि मजेशीर गोष्ट आहे। तर जवळपास आपण एक 50 किलोमीटर जे आहेत ते पार केले आहेत। मी आता वाजतात 7:15। तर हा जो वराई फाटा आहे, त्या वराई फाट्यावरून आपल्याला सफाळीसाठी जायचं आहे। इथून साधारण मॅप दाखवतो त्याप्रमाणे अजून 30 किलोमीटर आहे, म्हणजे जवळपास 45 मिनिटाचा हा आपला रोड असणार आहे। रोडची कंडिशन काय आहे ती खरंच माहिती नाही, पण आता समजेल आपल्याला। सो हा आपण लेफ्ट घेऊया आणि सफाळीच्या दिशेने आपली वाटचाल करूया। आपलं आयुष्य हे असं असतं, जसं तुम्ही बघताय हे रस्त्यावरचे चढ उतार जे आहेत, प्रत्येक चढ नंतर एक उतार असतोच। तेव्हा आयुष्यात सुखदुःख येणारच आणि त्या सुखदुःखांवर मात करून आपल्याला राईडप्रमाणे आयुष्यात सुद्धा पुढे जायचं आहे। बाजूला तांदूळवाडी गड आहे, जे तुम्हाला आता धुक्यांमुळे खरंच दिसत नसेल, पण हे काय अप्रतिम दृश्य असेल यार। बघाल, माहीम चौपाटी 23 किलोमीटर, केळवा भवानगड 15 किलोमीटर। आता जर हा रस्ता आहे तो तांदूळवाडीला जातो, तुम्ही बघाल इकडनं। जर तांदूळवाडीचा व्हिडिओ बघितला नसेल तर वरती आय कार्डमध्ये लिंक देतो आहे, तो सुद्धा एक बघून घ्या। खूप छान किल्ला आहे आणि इकडनं माईट बी गुगल दाखवत आहे त्याप्रमाणे घाट सुरू होत आहे। सो अशा छानपैकी वातावरणात घाट चढण्याची मजा पण लय भारी असते। आणि आता आपण मित्रांनो सफाळे गावामध्ये पोचलो आहे। तिथून आपल्याला अजून
21 किलोमीटर 21 मिनटं 11 किलोमीटर क्रॉस करून जायचं आहे. सो लेट्स गो. तर मित्रांनो, तेरोडे गावात आल्यावर आपल्याला हा महाराष्ट्र टुरिझमचा भवनगडकडे जाण्याचा रस्ता दिसतोय. इकडनंच ह्याच रस्त्याने जर पुढे गेलात तर 4 किलोमीटरवरती केळवे बीच आहे, त्याच्या पुढे माहीम बीच आहे. तर आता आपण भवनगडकडे जाऊन बघूया की किल्ला कसा आहे. चला. मित्रांनो, आपला हा आजचा केळवे पालघर फिरण्याचा हा पहिला स्पॉट आहे. तर आता आपण आणि तुम्ही बघताय हा जो भवनगड आहे तो वन विभागाच्या खात्यात आहे. दांडा खाडीच्या रक्षणासाठी हा छोटेखानी किल्ला त्या काळी बांधला होता. तर पायवाट बऱ्यापैकी आहे, म्हणजे वन विभागाच्या खात्यात असल्यामुळे बऱ्यापैकी किल्ला असावा अशी आशा आहे. तर आपण पुढे जाऊन आता बघूया. तर मित्रांनो, फक्त या वाटेने जवळपास 2 मिनटातच आता पण या किल्ल्याच्या माचीवर प्रवेश केला आहे. तुम्ही बघता इकडे दगडांनी रचून ठेवलेली तटबंदी दिसते. तर आता आपण आतमध्ये माचीमध्ये प्रवेश करूया. तर आत आले आले आपल्याला हे भवानी गडेश्वर मंदिर आहे जे मागे आहे ते दिसतं. सध्या कोरोनामुळे हे मंदिर बंद आहे, मात्र हे सुद्धा एक येथील गावकऱ्यांमध्ये महत्त्वाचं मंदिर किंवा प्रेरणास्थान भक्तिस्थान आहे. तर इथून पुढे किल्ल्याचे काही अवशेष दिसतात. मुख्य प्रवेशद्वार असणार, तर त्या प्रवेशद्वारातून आपण आत जाऊया. तर रस्त्यापासून 5 मिनटामध्येच आपण या छोट्याशा टेकाडावर पोचलो आहे. आणि तुम्ही माझ्या मागे बघताय हे बुरुज आहेत आणि ह्याच्यामागे मुख्य प्रवेशद्वार आहे. तुम्ही जर बघाल तर हे प्रवेशद्वाराचं बुरुज आहे आणि इथे चुन्याचा वापर केलेला दिसतो. परंतु ह्या तटबंदीमध्ये तुम्हाला फक्त दगड रचून ही तटबंदी केलेली दिसेल, कारण हा किल्ला 2000 सैनिकांमध्ये कमी वेळात बांधला आहे. कारण जेव्हा युद्ध व्हायचं होतं तेव्हा वेळ कमी असल्यामुळे संभाजी महाराजांनी हा किल्ला बांधलेला आहे. तर हे प्रवेशद्वार आहे, कारण इथं आपल्याला आड करण्यासाठी आडची जागासुद्धा दिसते, दरवाजा आड करण्यासाठी. तर हे एक प्रवेशद्वार होतं, ते सध्या आता भग्नावस्थेत आहे आणि गोमुखी स्वरूपाचे हे प्रवेशद्वार होतं. तर भग्नावस्थेतल्या पहिल्या प्रवेशद्वारातून आपण आत आल्यावरती आपल्याला मागे हे दुसरं प्रवेशद्वार मिळतं. या प्रवेशद्वारातून आपण बाले किल्ल्यावरती प्रवेश करतो. जवळपास 1737मध्ये नरवीर चिमाजी अप्पा यांनी ऐन पावसाळ्यात वसई मोहिमेदरम्यान हा किल्ला जवळपास 2000 सैनिकांसमवेत हा किल्ला बांधला होता. त्यामुळे तुम्हाला ह्याच्या ज्या तटबंदी आहेत त्या फक्त मोठ्या मोठे दगड एकमेकांवर रचून बांधलेले आपल्याला दिसतात. जो पोर्तुगीजांनी इकडल्या स्थानिक लोकांवरती अत्याचार करायला सुरुवात केली होती, त्यावेळी नरवीर चिमाजी अप्पा यांनी पुढाकार घेऊन त्यांच्यावर वर्चस्व ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याची निर्मिती केली होती. तर दुसऱ्या प्रवेशद्वारातून आपण आत आल्यावरती आपल्याला इथे एक चौतारा दिसतोय आणि एक विहीर आहे, ती आपण जाऊन बघूया. तर तुम्ही ही विहीर बघताय, ही गावकऱ्यांनी सध्या सिमेंटचा चौतारा टाकून बांधलेली आहे, चौतारा बांधला आहे. तुम्ही जर इकडनं बघाल तर आजूबाजूचा हा दांड्याचा परिसरसुद्धा आपल्याला इकडनं पाहता येतो. खरं तर हा पूर्ण झाडीमध्ये असलेला हा छोटेखानी किल्ला आहे.
आणि भले छोटेखानी असला तरी वसई मोहिमेत ह्या किल्ल्याने बऱ्यापैकी आपली भूमिका बजावलेली आपल्याला आढळून येते. तर मित्रांनो, या बाजूला उत्तर पूर्व बाजूला खाली उतरण्यासाठी एक पायवाट आहे आणि तिथे दगडात कोरलेल्या 2 गुहा आपल्याला दिसतात. मात्र रान वाढल्यामुळे आपल्याला तिथे जाता येणार नाही आणि त्या 2 गुहेचा वापर धान्य साठवण्यासाठी करण्यात येत होता. छोटी एक पायवाट आपल्याला दिसते. तर एक छोटीशी पायवाट आपल्याला इकडनं दिसते. तर त्या पायवाटेने आपण जाऊन बघूया की काय मिळतंय का. तर मित्रांनो, पावसाळा आणि गर्द झाडी असल्यामुळे इथे पाय जपून टाकावे लागणार. शूज घालणं कंपल्सरी आहे. खरंच या गर्द झाडीमध्ये, तुम्ही माझ्या मागे झाडी बघताय, तर त्या झाडीमध्ये गुहा शोधणं खूप कठीण आहे. कारण मी सध्या एकटा आहे आणि 1-2 सापाची पिल्लं मी इथे बघितली आहेत. त्याच्यामुळे जास्त रिस्क न घेता आपण हा किल्ल्याची जी सफर आहे ती इथेच संपूया आणि आपल्या दुसऱ्या किल्ल्याकडे वाटचाल धरूया. मित्रांनो, आता हा भवानगड पाहून झाल्यावरती आता आपण दुसऱ्या किल्ल्याकडे जाणार आहे. खरं तर दुसऱ्या किल्ल्याचं नाव आहे ते दांडा किल्ला, जो दांडाखडीचा रक्षणासाठी पोर्तुगीजांनी बांधला होता. खरं तर आत्ता सध्याच्या काळात 1 ते 2 अवशेषच बाकी आहेत. ते आत्ता बघायला गेलं तर 1 ते 2च अवशेष बाकी आहेत आणि ते सुद्धा पूर्ण गावामध्ये विखुरलेले आहेत. तर ते अवशेषच फक्त आता सध्या आपल्याला पाहता येईल, कारण सध्या किल्ला पूर्ण भग्नावस्थेत गेलाय. तर आपण एक जाऊन झलक बघूया किंवा आपल्याला किल्ला किती पाहता येईल किंवा जे अवशेष आहेत ते किती बघायला मिळतात ते बघूया. भवानगडापासून साधारण एक 2 ते 4 किलोमीटरवरतीच हा दांडा किल्ला आहे, जो खाडीच्या जवळ वसलेला आहे. तर डायरेक्ट आपण आता तिथेच भेटूया. मला जे 1-2 अवशेष दाखवले तोच आहे किल्ला सध्या उरलेल्या अवस्थेत. हा एक बुरुजा समान तुम्ही माझ्या मागे बघताय, तो एक बुरुजा समान अवशेष आहेत. आणि एक जी विहीर दाखवली ती चौकोनी विहीर सध्या गावकऱ्यांनी बांधून काढली आहे. आणि हे जे पूर्ण अवशेष आहेत मागचे ते एका वडाच्या झाडाने पकडून ठेवलेत, त्यामुळे तरी तेवढे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. तुम्हाला हे एक बुरुजा सीमान किंवा तटबंदी असल्यासारखं दिसतंय, कारण तुम्ही इथे समोर जे दाखवत आहे ते हे जंगे आणि झरोके बघू शकता. तुम्ही जर इकडनं जवळून बघितलात तर किल्ले सदृश्य अशी तटबंदी दिसते. मी सध्या थोडीशी रहिवाशांकडे विचारपूस केली तर त्यांनी सांगितलं की या किल्ल्याची नासधूस किंवा पडझड खूप आधी खूप वर्षापासून झाले आणि पूर्वीच्या काळी म्हणतात की हा जो पूर्ण तुम्ही बघता पूर्ण जो वावर आहे तो पूर्ण वावर हा किल्ला होता आणि पूर्ण मोठ्या प्रमाणावर या किल्ल्याचा विस्तार होता. ती तुम्ही मागे बघताय जी खाडी आहे दांडाखाडी, त्या दांडाखाडीतून चालणाऱ्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी आणि वसई मोहिमेदरम्यान लक्ष ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याची बांधणी करण्यात आली असावी. तर सध्या हे जे अवशेष आहेत ते अवशेष रूपीच राहिले आहेत आणि ह्या पुढच्या पिढीला ते बघायला मिळतील की नाही त्यामध्ये सुद्धा मोठी शंका आहे. तर अशा आपल्या ऐतिहासिक गोष्टी अशा नासधूस होऊन किंवा विलुप्त होत चालल्यात, तर याबद्दल खूप मोठी खंत वाटते की आपला जो ऐतिहासिक वारसा आहे तो आपल्याला नीट जतन करता येत नाही किंवा काळाच्या योगामध्ये ते आज लुप्त पावत चाललेत. तर उदार मनाने आता आपण पुढच्या किल्ल्याच्या प्रवासाला निघूया. चला
निसर्गरम्य म्हणजे सुरूच्या बनातून चालताना कधी एकदा किल्ला दृष्टीस पडतो ते समजत नाही. फेमस बीचेसपैकी एक आहे मित्रांनो. हे बघता तुम्ही माहीम किल्ल्याचा प्रवेशद्वार. 75 किल्ल्यांवरती आता 1:30 वाजता सामूहिक राष्ट्रगीत गायन केलं जाणार आहे. हे किल्ले एकदा तरी तुम्ही येऊन बघा.